सगळ्या गोष्टी ज्या नॉर्मल हाऊस मध्ये असतात त्या सगळ्या आहेत. तर कुकिंग करू शकता असं केलंय. हे सगळं मस्त आहे. ही कन्सेप्ट फर्स्ट टाइम बघितली आहे की नाही. इकडे पण बघा नाही. मी ज्या वेळेस इन्स्टाला बघितलं, माझ्या मित्रांना सांगितलं ना, त्यावेळेस मी आश्चर्यचकित झालो. का म्हणजे माझ्याकडे शब्द कमी आहेत खरं सांगायचं तर, आणि यापुढे बोलले तर मी इमोशनल होईल. कारण म्हणतात ना की हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. काही कमेंट्स अशा होत्या की ट्रक हाऊसची टूर दे, तर काही फुटेज मी शूट केलेलं आहे ते दाखवते तुम्हाला. मला थोडक्यात रूम टूर देते ट्रक हाऊसची. आता आपण आहोत सगळ्यात वरच्या फ्लोअरला. ही गॅलरी आहे, इथे आणि इथून व्ह्यू बघू शकता पूर्ण. त्यानंतर इकडे आहे ते बेड आणि इकडे एसी, इकडे विंडोज आहेत. सगळ्या गोष्टी ज्या नॉर्मल हाऊस मध्ये असतात त्या सगळ्या आहेत. हेअर ड्रायर आहे, इकडे मिरर, आणि सुंदर पद्धतीने गुड नाईट सुद्धा लावले. दिसत असेल तर छोटस हे ऑर्गनाइज करून इकडे चहाची केटल वगैरे सगळ्या गोष्टी, पाणी, टिश्यू पेपर, कॉफी, व्हॉट एव्हर यू वॉन्ट ते जे काही असतं ना रिसॉर्ट मध्ये ते सगळ्या गोष्टी येतात. आणि इथे पण विंडो आहे, म्हणजे उघडे ठेवून खूप सुंदर फीलिंग असणार आहे. असं काहीतरी ट्राय करायला हवं. हो बघा ना, हे ट्रक आहे पूर्ण त्याचं असं हे केलंय. आणि आता मी तुम्हाला खालचा फ्लोर, आणि हा बेड आहे, एसी. चला चल बाळा. आता तुम्ही म्हणाल की इथे स्वयंपाक वगैरे बनवता येतो का, तर हो, आपल्याला इथं कुकिंग सुद्धा करता येतं. चला किचन मध्ये घेऊन जाते. किचन आहे ना, किती सुंदर केलं ना हे सगळं. असं वाटतंय की म्हणजे तुम्ही लिटरली चहा वगैरे बनवू शकता, इथं कुकिंग करू शकता असं केलंय. हे सगळं मस्त आहे. ही कन्सेप्ट फर्स्ट टाइम बघितली आहे की नाही. इकडे पण बघा नाही. मी ज्या वेळेस इन्स्टाला बघितलं, माझ्या मित्रांना सांगितलं ना, त्यावेळेस मी आश्चर्यचकित झालो की असं शक्य आहे का. आणि इकडे पण सुंदर. हा, हे बसण्यासाठी. आणि मध्ये इकडे हे बघ, विशेषतः मी ऑनलाईन म्हणजे सगळं हे बघितलंय ऑलरेडी. हा, स्लायडिंग आहे ना. ओके, कल्पना करू शकत नाही तुम्ही. वॉशरूम आणि दोन्ही एवढंच कसं केलं असेल ना. तेच ना. आता इथे फ्रीज पण आहे आणि इथे बसण्यासाठी, त्यानंतर विंडो, आणखी काय तर सगळं त्यांनी इथं सुपली, झाडू सेट सगळं प्रोव्हाइड केलंय. तुम्ही छान स्टे पण करू शकता. सो मी तर रिकमेंड करेन की तुम्ही निश्चितपणे निसर्ग रिसॉर्टला भेट द्या. आणि हे आम्ही सहज आलो, पण असं राहत नाहीये, मी स्वतःहून रिकमेंड करेन. पण माझी खूप इच्छा होती इथे यावं अशी. सुंदर आहे एकदम. याला डे ला गेला पाहिजे पूर्ण शूट एकदम व्यवस्थित आहे ना. हो, खूप मेहनत केली. तर हा असा ओव्हरव्ह्यू होता ट्रक हाऊसचा. सगळ्या गोष्टी, सगळ्या फॅसिलिटीज ज्या घरामध्ये असतात त्या सगळ्या आहेत. तुम्ही लिटरली कुकिंग करू शकता म्हटल्यानंतर तुम्ही समजू शकता की कसं काय आहे ते. आणि आतून पूर्ण वूडचं फर्निचर वगैरे आहे आणि पुढचा हा एंट्रन्स असा दिसतो. आणि आपण टॉप मोस्ट तिथे सेलिब्रेशन केलेलं आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे आणि आजूबाजूने पूर्ण निसर्गाने नटलेला परिसर आहे. त्यामुळे तुम्ही इथल्या कुठल्याही कोपऱ्यात बसून या सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ शकता. इतकं हे सुंदर दिसतंय. पाहू शकतात. थोडक्यात मी इकडच्या बाजूने पण दाखवण्याचा प्रयत्न केलाय की म्हणजे एक्झॅक्ट हे कसं लोकेशन आहे. फक्त अंधार असल्यामुळे तेवढ्या गोष्टी क्लिअर दिसत नाहीयेत, पण थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल कसं असतं ट्रक हाऊस. आणि बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की कुठे आहे हे एक्झॅक्ट, तर सादळे मादळे या ठिकाणी आहे हे निसर्ग रिसॉर्ट. आणि ड्रेस कसा वाटतो कमेंट करून. मला तर लिटरली काय सांगतो, खूप आवडला. कमीत कमी 5-10 वेळा मी तिची तारीफ केलेली आहे. थँक्यू. माझी तारीफ करण्यापेक्षा ताईंना तुम्ही थँक्स म्हणा. त्यांनी खरं तर माझा वाढदिवस या असा सेलिब्रेट होण्याजोगा ड्रेस पाठवला. कारण त्याला कॉम्प्लिमेंट करणारा हा ड्रेस अगदी साधा आणि सिंपल असतं तर ते तितकं भारी वाटलं नसतं. आणि शेवटी असं काहीच नसतं, पण तरी सुद्धा या ड्रेसमुळे म्हणतात ना 4 चांद लग गए. आणि नियोजन करायचा प्रयत्न केला, पण आणखी बरंचसं राहिलं होतं कारण लेट झाला होता ऑलरेडी मला खूप. त्यामुळे कसं त्यांना मला इन्फॉर्म करता आलं नाही बाबा बलून वगैरे डेकोरेशन करा. ते म्हणले की त्यांनी सांगितले बाबा सर अगोदर 1-2 तास सांगितलं असतात ना तर खूप छान केलं असतं आम्ही सगळं. आपलं कन्फर्म कुठे काहीच होतं. तुम्ही म्हणजे लास्ट टाइम पर्यंत माझं पक्क नव्हतं असं आहे. तिला म्हणलं चल जशी आहेस तसे चल बाबा म्हणलं. काहीच करू दिलं नाही मला. त्यामुळे ना मला पिनअप करायला मी हे बघा हे यूज केले. माझ्याकडे ना पिनअप पण घरीच विसरल्या. तर म्हणजे ऐन वेळा छोट्या छोट्या गोष्टी पण खूप महत्वाच्या असतात, पण होतं तसं. पण ते साजरं झालं.
ते महत्वाचं. हा, ते निसर्ग रिसॉर्ट मध्ये मेमोरेबल झाला बर्थडे आहे ना. त्यामुळे भारी वाटते, क्वालिटी टाइम स्पेंड करता आला. तर खूप साऱ्या तुमच्या गोड गोड अशा विशेष मिळाल्या, हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, असं इन्स्टा असेल किंवा माझे जेवढे काही सोशल मीडियाचे हँडल आहेत तिकडे सगळीकडे भरभरून असा शुभेच्छांचा तुम्ही पाऊस पाडला. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. असंच कायम माझ्यासोबत राहा एवढंच मी म्हणेन. आणि इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी जाऊन कमेंटला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही, पण तरीही मी प्रयत्न करते. आता या सगळ्या गोष्टीतून थोडीशी उसंत मिळाली की मागच्या सुद्धा ज्या कमेंट्स आहेत त्यांना पण मी रिप्लाय देईन. पण तरीसुद्धा एक कॉमन सगळ्यांसाठी मनापासून खरंच खूप आभार. तुमचे वेळात वेळ काढून तुम्ही मला शुभेच्छा दिल्यात, एवढे छान छान विशेष दिल्यात. आणि तेवढं टाईप करायला सुद्धा कुणासाठी अगोदर आत्मीयता लागते, तेव्हा आपण वेळ काढतो. सो मी खूप लकी असंच म्हणेन. आणि जे काही माझ्यासोबत आत्ता सगळं होतंय किंवा हे जे तुम्ही लोक माझ्यासोबत जोडली गेलेली आहात किंवा ही आपली जी यूट्यूब फॅमिली आहे, त्या प्रत्येकाची मी कृतज्ञ आहे. कारण म्हणजे माझ्याकडे शब्द कमी आहेत खरं सांगायचं तर. आणि यापुढे बोलले तर मी इमोशनल होईल. कारण म्हणतात ना की आपल्याकडे जे आहे त्या गोष्टीचा आपण देवाला खरंच त्यासाठी आभार मानायला हवेत. आणि मी त्या तेवढ्या सगळ्या गर्दीमध्ये मला तुम्ही इतके छान पद्धतीने आपलंसं मांडता, तर ही खूप मोठी आणि लाखातली एक गोष्ट आहे. आणि त्यासाठी खरंच खरंच खूप खूप थँक्यू. आणि नेहमी माझ्यासोबत असेच कायम राहा. थँक्यू सो मच.